प्रतिष्ठानच्या मावळ्यांनी रविवार दिनांक 28 मार्च 2021 रोजी होळी सणाच्या दिवशी म्हणजे शिमग्याच्या दिवशी पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील मल्हारगडावर जाऊन तेथे प्लास्टिक बाटल्या, चिप्सचे पाकिटे, कचरा, दारूच्या बाटल्या गोळा करून त्या गडाच्या पायथ्याला आणून नष्ट करत अनोख्या पद्धतीने व आदर्शवत काम करत होळी साजरी केली. शिवदुर्ग प्रतिष्ठानचे अध्यक्ष पत्रकार सुरेंद्र शिंदे, गट शिक्षण अधिकारी नवनाथ साबळे, संजय साबळे, अर्जुन मुठे व अविनाश मोठे, तसेच हडपसर पुणे येथे शिवप्रेमींनी रविवारी सकाळीच दिवे घाटाचा रखवालदार व महाराष्ट्रात सर्वात शेवटी बांधलेला किल्ला मल्हारगड गाठला. सुरुवातीला सर्वांनी मिळून गडावरील झाडांना बादलीच्या व ड्रमच्या सहाय्याने पाणी घातले. त्यानंतर सर्व मावळ्यांनी गडावरील कचरा, प्लास्टिक बाटल्या, चिप्सची पाकिटे, प्लास्टिक पिशव्या, थर्माकॉलच्या पंधरावळ्या तसेच दारूच्या बाटल्या हा सर्व कचरा नष्ट केला. अशा पद्धतीने मावळ्यांनी आपला ऐतिहासिक वारसा जपत अनोख्या पद्धतीने होळी साजरी केली. समाजात नागरिकांच्या अधिक सकारात्मक संदेश जावा व भावी पिढीसाठी हा ऐतिहासिक ठेवा जतन व्हावा यासाठी शिवदुर्गच्या मावळ्यांनी केलेला हा प्रयत्न खूपच प्रेरणादायी आहे. प्रतिनिधी रवी कावरे, मायभूमी न्यूज, पारनेर. या ठिकाणी आलेले जे इतिहासप्रेमी आहेत, शिवप्रेमी आहेत, या सर्वांना एक असं आमच्या सर्वांच्या वतीने आव्हान असेल की आपण गड अवश्य पहा, परंतु गड पाहत असताना गडाचं पवित्र राखा. या ठिकाणी कोणत्या प्रकारचे आपल्याकडून अस्वच्छता होणार नाही याची दक्षता घ्या आणि या किल्ल्याचं महत्व आणि अशाच प्रकारे आपल्या महाराष्ट्रातील जे सर्व गड किल्ले आहेत, आपला जो ऐतिहासिक वारसा आहे तो आपण सर्वजण जतन करूया. जय हिंद. छत्रपती मायभूमी न्यूज, आवाज जनमनाचा. या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.